अनेक मोठ्या पदार्थांची चव ही छोट्या छोट्या रेसिपीजनी वाढते। अशीच एक रेसिपी म्हणजे आला लसूणची पेस्ट। इथे मी तुम्हाला आला लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट कशी बनवायची ते सांगणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 मोठी वाटी कोथिंबीर, 20 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 4 ओल्या मिरच्या। मिरच्या जर तिखट असतील तर 1 किंवा 2 सुद्धा पुरेशा आहेत। मिक्सरच्या भांड्यात लसूण पाकळ्या, आलं आणि मिरची तसेच कोथिंबीर व पाणी घालून बारीक वाटून ही पेस्ट बनवायची आहे। आला लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट अशा प्रकारे तयार आहे। ह्या पेस्टचा विविध व्हेज व नॉनव्हेज रेसिपीमध्ये कसा वापर करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे। त्यासाठी कोळंबीचं सुकं आणि प्रॉन्स भजी ह्या रेसिपीज पाहायला विसरू नका। थँक्यू।